कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. अभिनेता सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणात सीबीआयनं कोर्टात क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. सुशांतचा संशयास्पद मृत्यू झाल्यानं या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला होता. सीबीआयचा तपास आता पूर्ण झालाय. सीबीआयनं अभिनेत्याच्या मृत्यूबाबत क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. सुशांतच्या मृत्यूनंतर जवळपास 5 वर्षांनी न्यायालयात क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलाय. ही आत्महत्याच असल्याचं रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. तर या प्रकरणी रिया चक्रवर्तीला क्लीन चिट मिळाली आहे. पुराव्याअभावी सीबीआयनं हे प्रकरण बंद केल्याचं वृत्त आहे. सुशांत सिंह राजपूतचा 14 जून 2020 ला संशयास्पद मृत्यू झाला होता. त्यावेळी तो 34 वर्षांचा होता. त्याच्या राहत्या घरी त्याचा मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता तत्कालीन सरकार प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवला होता. यानंतर सुशांतच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये त्याचा मृत्यू श्वास कोंडल्यानं झाला असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. सुशांत सिंग राजपूत प्रकरणात मोठ्या चौकशीअंती 5 वर्षांनंतर सीबीआयनं आता न्यायालयात क्लोजर रिपोर्ट दाखल केलाय. अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की 2 प्रकरणात क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलेत. एक अभिनेत्याच्या वडिलांनी रिया चक्रवर्तीवर केलेल्या आरोपाबद्दल आहे आणि दुसरं रियानं अभिनेत्याच्या कुटुंबांवर केलेल्या आरोपांबद्दल आहे. ऑगस्ट 2020 मध्ये सीबीआयनं बिहार पोलिसांकडून हे प्रकरण ताब्यात घेतलं. सूत्रांच्या माहितीनुसार 4 वर्षांहून अधिक काळ लोटल्यानंतरही सीबीआयला अभिनेत्याला आत्महत्या करण्यास भाग पाडल्याचा कोणताही ठोस पुरावा मिळाला नाही. त्यामुळे सीबीआयनं हा क्लोजर रिपोर्ट दाखल केला आणि अभिनेत्री रिया आणि तिच्या कुटुंबाला क्लीन चिट दिली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.